गुड मॉर्निंग, मी आहे कीर्ती। माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं आहे भरपूर स्वागत। तर आज सकाळचे 9 वाजले। आमच्या इकडे इतकी थंडी पडली आहे, बघा स्वेटर घातलं, 2 दिवस काहीच थंडी नव्हती, आज खूप थंडी पडली। आणि माझे काम आज थंडीमुळे मी काहीच वगैरे केलं नाही, माझे सगळे कामं तसेच आहेत। स्वयंपाक झाला, भांडे धुणं तसंच राहिलं, कारण की लई गार लागते, थंडी वाजते, हात गार व्हायले, हात सगळे असे आकडून चालले। तर थंड्या पाण्यानं भांडे घासायचे, त्याच्यामुळं हात असे असं वाटायला, हातात काहीतरी नाही आहे, काही की बर्फामध्ये गेला हात। थंडी वाजायली, त्याच्यामुळं भांडे राहिले माझे। तर स्वयंपाक झाला आहे, तर बघा घरात कसा गोंधळ पडला हे बघा, घरात कसा गोंधळ पडलाय, आणि बाहेर भांड्याचा ढीग पडलाय बघा, भांडे ढीक पडलाय भांड्याचा। आज आहे प्रदोष, आज आहे मला उपवास। परवाच्या दिवशी एकादश होती, एकादश झाली, दुसऱ्या दिवशी प्रदोष येते, तर त्याचा आहे उपवास। तर समर्थ बघा कसा धिंगाणा करतोय हे बघा, चला आपण भीती परत आमच्या मॅडम आल्या। तर बघा श्रावणी, समर्थ कसे डबे भरायले, श्रावणी गेली बॉटल भराय, समर्थ भरायला डबे। मी केली मटकीची भाजी, हाय कर समर्थ, बाय। सकाळी किती गर्दा होता रूममध्ये, आता रूम फ्रेश केली, झाडून वगैरे घेतलं मस्त, भांडे वगैरे घासले, आणि सकाळी इतकं गणगण दिसत होतं, आता आवरलं मी। मी बघा श्रावणी, समोर जायचं असं माझं काम करत नाही, त्याचं लेख करायला लावते। आता त्याला म्हणले मी डबे भरते, तू बॉटल भर, ते म्हणायले की माझी डबे आणि बॉटल भर, मी तुझं करत नाही। असं कसं जमल बरं, म्हणजे त्याचं मी सगळं भरून, माझं मीच भरू, त्याचं काम मी करणार नाही आता बसून। आणि म्हणायले असे डुक्कर असल्या म्हणा बहीण, माझी जब बोलत नाही। गुस्सेदार श्रावणी देखा गुस्से में है, और समर्थ देखो आ रहा बॉटल लेके, और श्रावणी ने डबे भरी टिफिन। और तर म्हटलं होतं ना आज मला प्रदोष आहे, तर हे बघा मी प्रदोषची साडी नेसली, आणि माझी पूजा झालेली आहे, आता शिरा करायला ठेवलं मी इथं, गव्हाच्या पिठाचा शिरा करते मी प्रदोषला। आणि ही बघा पूजा मांडली होती मी, महादेवाची पूजा मांडली होती, बोला महादेव लवकर पावते। आणि मी प्रदोष धरते, एकादशीच्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रदोष येतो, तर तो धरतो मी। आणि हे बघा अशी पूजा मांडली मी, तर मला करायचं आहे प्रसाद, तर प्रसादाला करते मी करते शिरा गव्हाच्या, म्हणजे कारण की प्रदोषला मानच आहे त्याचा। प्रदोषचा मानच आहे गव्हाचा शिरा करायचा। तर गेली श्रावणीची पप्पा श्रावणी समर्थला आणायला। तर बाय, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या। तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तर चला आजच्यासाठी एवढंच।